चला आपण चालू करूया आता. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आता आज आपण 11वा अध्याय सुरू करतोय. मी स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसते सर्वांना? हो माताजी. हो दिसते. चालेल. प्रथम आपण श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन सुरू करूया. श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी किती सोप्या शब्दात आणि किती नाना उदाहरणं देऊन त्यांनी आपल्याला भक्ती रसामृत सिंधू समजावून सांगितलंय, त्यांच्या चरणी सुद्धा दंडवत प्रणाम करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. आता हे इकडे पहिलं त्यांनी इंट्रोडक्शन दिलेलं आहे. आता सगळं मी घेत नाही इंट्रोडक्शन, की प्रत्येक जो चॅप्टर आहे त्यात आपण काय काय शिकलो. तर आता जो 11वा अध्याय आहे त्याचं नाव आहे दिव्य सेवेची नाना रूपे. तर आता आपण जो आतापर्यंत जे अध्ययन केलं, तर हात का वर आहे प्रभूजींचा? रीडिंग करायचं का माताजी? रीडिंग नाही, आता नाही करायचंय रीडिंग. आज ओके, नाही रीडिंग. नाही जेव्हा का? करायचं तेव्हा मी सांगेनच तुम्हाला. तर दिव्य सेवेची नाना रूपे. तर आतापर्यंत आपण काय बघितलं होतं, की सेवा जी करायची आहे, भक्ती जी करायची आहे, त्या भक्तीचे 64 अंग आहे, 64 लिम्स किंवा 64 आयटम्स ऑफ डिव्होशनल सर्व्हिस. आणि त्यामध्ये त्यांनी जे 20 विभागणी केली आहे, 20 आणि 44. तर जे 20 जे सांगितलेले की ते खूप महत्वाचे आहे, त्या 20मध्ये परत त्यांनी विभागणी केली आहे 10 आणि 10. तर 10 मध्ये प्रवृत्ती आणि निवृत्ती, म्हणजे ज्या गोष्टी आपण एक्सेप्ट करायच्या आहेत आणि ज्या गोष्टी आपण रिजेक्ट करायच्या तर तुम्हाला आठवतं का काही, की कुठल्या गोष्टी आपण स्वीकारायच्या, कुठल्या गोष्टी आपण स्वीकारायच्या नाही? म्हणजे एक साधारण, मी नाही म्हणत की सगळे तुम्ही सांगा, पण तुमच्या लक्षात आहे का इतकंच मला बघायचंय.
की काय आपण शिकलोय. नाही तर असं होतं ना, पुढचं काय म्हणतात, पुढचं पाठ पाठचं सपाट काहीतरी असं म्हणतात ना. की तुम्हाला आठवतंय का की कुठल्या गोष्टी आपण स्वीकारायच्या आहेत, कुठल्या गोष्टी स्वीकारायच्या नाहीयेत? एखाद दुसरं सांगितलं तरी येईल, असं काही नाहीये की हे म्हणजे पॉइंट टू पॉइंट आले पाहिजेत. माताजी मी प्रयत्न करते. हा, करा ना. माताजी लोभ मत्सर ह्या सगळ्या ज्या त्याच्यापासून परावृत्त व्हायला पाहिजे. आणि निवृत्तीमध्ये देवाच्या इथे मन तल्लीन म्हणजे मन केंद्रित करायला हवं आणि सेवा करायला हवी. बरं, हे प्रवृत्तीमध्ये आलं. निवृत्ती म्हणजे ज्या गोष्टी रिजेक्ट करायच्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ अभक्तांचा संग. आणि प्रवृत्तीमध्ये आपण गुरूंचा आश्रय स्वीकारायचा आहे. गुरु जे जे काय आपल्याला सांगतात ते पाळायचंय. गुरु दीक्षा खूप महत्वाची आहे. तर हे असे पॉइंट्स आपल्याला सांगितलेले आहेत. द्वारका, वृंदावन अशा पवित्र स्थळी आपण निवास करायचा आहे. तर अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपण एक्सेप्ट करायच्या आहेत प्रवृत्ती, आणि ज्या रिजेक्ट करायच्या आहेत. मग त्याच्यानंतर परत जे काय, केवळ आवश्यक गोष्टीचाच स्वीकार करणे, बरोबर भौतिक आहे, लोकांची संग टाळणे, बरोबर आहे. वटवृक्षाची सेवा करणे. हम्म. तर अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हे पहिले 20 झाले, आणि त्याच्यानंतर 44 आयटम्स आहेत. म्हणजे 21 ते 64. याच्यामध्ये त्यांनी साधनेसाठी कुठल्या गोष्टी प्रतिकूल आहेत, कुठल्या गोष्टी अनुकूल आहेत, काय काय आपण स्वीकारायच्या, हे सगळं सांगितलंय. आणि शेवटचे जे त्यांनी 60 ते 64 यात 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्या आपल्या साधनेसाठी अतिशय शक्तिशाली आहेत. तर त्या तरी तुम्ही एखाद दुसरे सांगू शकाल का मला? 5 मोस्ट पोटंट मनुष्याने आपल्या आयटम्स. शरीरावर वैष्णवांचे चिन्ह तिलक धारण करावा. बरं, आणि कोण सांगू शकेल? कारण या ज्या 5 मोस्ट पोटंट आयटम्स ऑफ डिव्होशनल सर्व्हिस, सर्वात शक्तिशाली ज्या 5 गोष्टी आहेत त्या तर आपल्याला तोंडपाठ पाहिजेत. म्हणजे तुम्हाला सांगता आल्या पाहिजेत की या या 5 गोष्टी आहेत. मला वाटतं आता एका याचं हेच आहे ना, या आपला एखादा चॅप्टर आहे का याच्यावर? बरं, कोण सांगू शकेल का, किंवा गेस तरी करू शकाल का तुम्ही कुठले आहेत 5 मोस्ट पोटंट आयटम्स? अर्च विग्रहांची सेवा म्हणजे नित्य पूजा पाठ सेवा करणं. हा, मग वैष्णवांची सेवा करणं. बरं जे आपले जे रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स आहेत ते फॉलो करणं. बरं आणि अर्च विग्रहासमोर नृत्य करणे. आणि काय? वैष्णवांची सेवा. हो, पण मला ते एक्झॅक्टली ते हवेत की जे 5 आयटम्स कुठले आहेत. म्हणजे तुम्ही सांगताय हे काही चुकीचं नाहीये, पण जे 5 आयटम्स आहे, उदाहरणार्थ चॅन्टिंग हे सर्वात महत्वाचं आहे. डेटी वर्शिप तुम्हाला सांगितलंय. चॅन्टिंग बरोबर रोज श्रीमद भागवतम श्रवण करणे किंवा वाचणे भागवतम हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. मग तुम्ही
असोसिएशन, म्हणजे तुम्ही सांगितली वैष्णव सेवा असोसिएशन ऑफ डिवोटीज, आणि आपण पवित्र ठिकाणी जाऊन वास करणे, म्हणजे उदाहरणार्थ वृंदावन, द्वारका, जिकडे श्रीकृष्णाने लीला केलेल्या आहेत तिकडे जाऊन आपण राहणे. तर अशा तऱ्हेने हे या 5 गोष्टी आहेत की ज्या अत्यंत शक्तिशाली आणि अत्यंत महत्वाच्या आहेत. मग आता आपण जी सेवा करतो त्या सेवेमध्ये जो 11वा अध्याय आहे, त्या 11व्या अध्यायामध्ये 47 to 53 हे आयटम्स जनरली सगळे सांगितलेले आहेत, परंतु त्यांनी भर कुठल्या गोष्टींवर दिलेला आहे? सेवा. आता या 11व्या अध्यायाचंच नाव आहे की दिव्य सेवेची नाना रूपे. तर दास्य भावात आपण सेवा कशी करू शकतो, साख्य भावामध्ये आत्मनिवेदनम, किंवा एखादी प्रिय गोष्ट श्रीकृष्णांना अर्पण करणे, आणि तुळशी सारख्या पवित्र वृक्षांची सेवा करणे. तर हे जे आता इकडे त्यांनी सांगितलेलं आहे, तर यात सेवेमध्ये खूप त्यांनी भर दिलेला आहे. आणि मेन इसेन्स काय आहे आपला, जेव्हा आपण सेवा करतो, चॅन्टिंग करतो, तर इसेन्स आहे की आपण नेहमी कृष्णाच्या स्मरणात राहिलं पाहिजे, कृष्णाचं कधीही विस्मरण झालं नाही पाहिजे, हा सार आहे. आता जेव्हा आपण अपराध करतो तेव्हा काय होतं, आपण कशी नीट सेवा करू शकत नाही. पहिल्यांदा जेव्हा आपण अपराध करतो तेव्हा आपलं चॅन्टिंग जे आहे ते इनअटेंटिव्ह होतं, म्हणजे आपण नीट लक्षपूर्वक चॅन्टिंग करू शकत नाही. मग आपण जास्त निराकारवादी जे आहेत त्यांच्याकडे आपण जास्त वळतो, म्हणजे आपली जी वर्शिप आहे किंवा आपण जी पूजा करतो त्याच्यामध्ये पर्सनल भाव हा खूप कमी असतो, आणि इम्पर्सनल कडे आपला जास्त कल होतो. तर आपल्याला योग्य ते कार्य किंवा योग्य ऍक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत ज्याने कृष्ण प्रसन्न होतील. तर आता या अध्यायामध्ये आपण असं म्हणूया की जरा ऍडव्हान्स सेवा कशी करायची याच्याबद्दल त्यांनी सांगितलंय. आता तुम्हाला माहिती आहे ना की आपल्याला नवविधा भक्तीमध्ये श्रवणम, कीर्तनम, स्मरणम या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यात शेवटी सांगितलंय दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. आणि या ज्या 3 गोष्टी आहेत, शेवटच्या 3, या खूप खूप महत्वाच्या आहेत. इतक्या महत्वाच्या आहेत की रूप गोस्वामींनी 11व्या अध्यायात या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. तर आपण सुद्धा या गोष्टी या ज्या ही नवविधा भक्ती मधल्या दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदन याच्यामध्ये थोडं जितका आपल्याला थोडं ब्रीफ मध्ये, आणि वेळ कमी आहे अर्थात, तर जितकं आपल्याला होईल तितकं आपण समजून घेऊया. तर दास्यम म्हणजे लिटरली आपण सेवा करायची. एखादा दास जसा असतो तो आपण कसा म्हणूया की एखादा नोकर असतो आणि एक स्लेव असतो. तर जो स्लेव असतो तो 24/7 त्याच्या मास्टरसाठी, स्वामीसाठी अवेलेबल असतो. आणि जो नोकर असतो त्याची टायमिंग जी असते ती ठराविक असते, 4 तास 6 तास असं. तर दास्यम किंवा सर्व्हिटरशिप जी आहे ही खूप खूप महत्वाची आहे. आता ही का महत्वाची आहे आणि रूप गोस्वामींना का वाटलं की याच्यावर सेवेवर एक सेपरेट अध्याय आहे. तर बघा, जेव्हा आपण इतर भक्तिमय सेवेमध्ये कार्य करत असतो, उदाहरणार्थ आपण चॅन्टिंग करतो, श्रवणम करतो, किंवा आपण श्री कृष्णांची कथा ऐकतो, श्रीमद भागवतम वाचतो, पण हे जे आहे आपल्याला, जे आपण बद्ध जीवात्मे आहोत, आपल्याला हे
खूप दीर्घ काळ आपण करू शकत नाही. उदाहरणार्थ आपण चॅन्टिंग 8 तास, श्रीमद भागवतम 8 तास सलग वाचणं असं करू शकतो का? सांगा बरं तुम्ही मला. नाही. नाही. का करू शकत नाही? कारण आपलं जे मन आहे त्याला ऍक्टिव्हिटी सुद्धा आवडते. म्हणजे एंगेजिंग विथ बॉडी, माइंड अँड सोल. हा, आता जिकडे आपण आपलं कुठलीही ऍक्टिव्हिटी करत नाहीये तर मन आपल्याला तिकडे काही काळ आपलं जपावर, वाचनावर राहू शकतं. पण एक वेळ अशी येते की आपलं मन टोटली गिव्हअप करतं आणि मग आपल्याला वाटतं की आपण कुठलं तरी कार्य करावं. मग तेच समजा जर तुम्ही श्री कृष्णांच्या सेवेसाठी कुठलं तरी कार्य केलं. आता उदाहरणार्थ मंदिरात जायचं, तिकडे जाऊन सेवा करायची, तिकडे सुंदर रांगोळी काढायची, सुंदर फुलांचे हार करायचे, तर तुम्ही त्याच्यामध्ये 3 तास 4 तास खूप आनंदाने सेवा करू शकता. आणि ती सेवा केल्यानंतर तुम्हाला असं नाही वाटणार की तुम्हाला असं वाटेल अरे किती 4 तास झाले, मला तर असं वाटलं की 1 तास झालाय. असा असा तुमच्यापैकी किती जणांना अनुभव आहे? मंदिरात जाऊ ना, तर असं खरोखर मी तुम्हाला सांगते, मला अनुभव आहे की जेव्हा आपण जातो मंदिरामध्ये, मी बऱ्याचदा जाऊन गार्लंड सेवा देते, तर असं वाटतं 3 तास झाले, पण असं वाटतं की फक्त अर्धा तासच झालाय का? कारण आपण इतके ऍब्सॉर्ब होतो त्या ऍक्टिव्हिटी मध्ये. तर यासाठी ही जी सेवा आहे, दास्यम, ही सेवा अतिशय महत्वाची आहे आणि तुमचं माइंड, सोल, बॉडी त्याच्यामध्ये ऍब्सॉर्ब होऊ शकतं आणि एंगेज राहू शकतं दीर्घकाळ. आता चैतन्य महाप्रभूंनी ज्या लीला केल्या त्या लीला मध्ये हा जो दास्य भाव होता हा खूप महत्वाचा होता. कारण प्रत्येक जण हे कोण आहेत? हे श्री कृष्णांचे नित्य दास आहेत. आणि नित्यानंद प्रभू होते, त्यांची सुद्धा एक म्हणजे अल्टिमेट डिझायर होतं नित्यानंद प्रभूजींचं, की मला फक्त चैतन्य महाप्रभूंची सेवा करायची आहे. म्हणजे ही त्यांची इच्छा होती. आणि जर तुम्ही चैतन्य महाप्रभूंचे जी लीला आहे त्यात जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये हा जो दास भाव आहे हा आपल्याला जाणवतो आणि हा आपल्याला अगदी दिसतो, दास भाव. कारण आपल्याला माहिती आहे ना की जीवस्वरूपे नित्य कृष्ण दास. जीवाचं स्वरूप काय आहे की तो म्हणजे श्रीकृष्णांचा नित्य दास असतो. तर आपण जर इवन श्रीला प्रभुपादांच्या लीलांमध्ये सुद्धा हे आपल्याला प्रकर्षाने जाणवतं की आपण कोण आहोत, आपण दास आहोत. म्हणून जे इनिशिएटेड नेम्स आहेत, दीक्षित जी नावं आहेत, तर त्याच्यामध्ये दास किंवा दासी हे असं तुमच्या नावाच्या एंडला येतं. तसे एक श्रील प्रभुपादांचे एक शिष्य होते, त्यांचं नाव होतं, प्रभुपादांच्या ते शिष्यांचं नाव होतं, ते बेंगॉलीच होते, विभू चैतन्य. आणि त्यांनी 1975 मध्ये इस्कॉन जॉईन केलं आणि ते इस्कॉन वृंदावन मध्ये होते. आणि त्यांना श्रील प्रभुपादांनी जी सेवा दिली होती ती सेवा म्हणजे स्वयंपाकाची सेवा दिली होती. आणि हे वृंदावनात राहत होते कृष्ण बलराम मंदिरामध्ये. आणि रोज पहाटे 2ला उठायचे आणि 2ला उठल्या ते स्वयंपाकघरात जायचे आणि तिकडे ते स्वयंपाक करायचे.
आणि अख्खा वेळ म्हणजे त्यांचा स्वयंपाकातच जात असे. आणि जवळजवळ त्यांनी 17 वर्ष ही सेवा केली. आणि ते सेवा करत असताना, स्वयंपाक करत असताना नेहमी महामंत्राचं गायन करत असे, वेगवेगळ्या ट्यून्स मध्ये. तर जेव्हा एकदा शिला प्रभुपाद ते जे किचन होतं त्याच्या बाहेरून चालले होते, तेव्हा हे जे विभू चैतन्य होते त्यांचा मधुर आवाज आणि सुंदर चाल त्यांच्या कानांवर पडली. आणि तिकडे मग प्रभुपादांबरोबर आणि पण भक्त होते, त्यांनी त्या भक्तांना विचारलं की हे कोण आहेत, कोण गातंय. मग त्यांनी सांगितलं की हे विभू चैतन्य आहेत आणि हे स्वयंपाक करतात. स्वयंपाक करता करता ते म्हणतात, आपलं वेगवेगळ्या चालीमध्ये हरे कृष्ण महामंत्र म्हणतात. हं. आणि मग त्याच्यानंतर त्या भक्तांनी आणि काय सांगावं शिला प्रभुपादांना, की हे दीक्षित आहेत पण तरी देखील ते 16 माळांचा जप करत नाहीयेत. तर शिला प्रभुपाद म्हणाले की त्यांना 16 माळांचा जप करण्याची आवश्यकताच नाहीये. ते कम्प्लिटली इतके ऍब्सॉर्ब झालेले आहेत त्या स्वयंपाक करण्याच्या प्रक्रियेत. आणि श्री श्री कृष्ण बलराम, श्री श्री राधा दामोदर यांची सेवा करण्यात ते इतके दंग झालेले आहेत की त्यांनी चॅन्ट केलं नाही तरी चालेल. तर आता आणि खरोखर ते विभू चैतन्य त्यांच्या ज्या 16 माळा आहेत ते कधीच कंप्लीट करू शकत नव्हते या सेवेमुळे. मग त्याच्यानंतर त्यांनी अनेक वर्ष सेवा केली. आणि मग त्यांचं वय झाल्यानंतर काय झालं की ते म्हातारे झाले, त्यांना आर्थरायटिस झालं आणि ते आता किचन मध्ये जाऊन उभं राहून जी तासन तास सेवा देत होते ती ते सेवा करू शकत नव्हते. मग त्यांनी काय केलं, ते टेम्पल मध्ये जाऊन बसायचे आणि प्रत्येक जो भक्त यायचा त्यांना चरणामृत देत होते. तर चरणामृत देण्याची सेवा ते करत होते. आणि ते सुद्धा इतके प्रेमाने करायचे. प्रत्येक भक्त जो येत असे त्याचा हात आपल्या हातात धरायचे आणि मग खूप प्रेमाने ते चरणामृत त्या भक्ताला द्यायचे. तर अशा तऱ्हेने ते जेव्हा त्यांना स्वयंपाकाची सेवा जमेनाशी झाली तेव्हा ते चरणामृतांची सेवा देत होते. त्याच्यानंतर तिकडे सुद्धा जाऊन मंदिरात जाऊन बसायचं, चरणामृत प्रत्येकाला द्यायचं. ते आणि म्हातारे झाले, हे सुद्धा त्यांना करता येईना. मग आता ते त्यांच्या खोलीमध्ये राहू लागले आणि तिकडे ते अगदी मनापासून चॅन्टिंग करू लागले. तर अशा तऱ्हेने हे जे भक्त होते विभू चैतन्य, हे इनिशिएटेड होते. तरी देखील ते 16 राऊंड यांचे कम्प्लीट करत नव्हते. पण तरी देखील श्रीला प्रभुपादांनी त्यांची खूप स्तुती केली आणि त्यांना ते जे विभू चैतन्य हे खूप आवडायचे. तर अशा तऱ्हेने सेवा ही खूप महत्वाची आहे. आता बघा आपल्याला सुद्धा, आपण स्वयंपाक सलग 4 तास 5 तास करू शकतो का? किंवा कुठली ऍक्टिव्हिटी फॉर कृष्णा युझिंग आवर बॉडी आपण करू शकतो का? सांगा बरं मला. नाही करू शकत. नाही, पण आता आपल्याला जर 4 तास करायचं असेल जिकडे आपण स्वयंपाक करतोय, म्हणजे मी तुम्हाला सांगते कम्पेअर करा, तुम्ही 4 तास बसून जॉब करू शकता का आणि 4 तास तुम्ही कुठली सेवा देऊ शकता का? हा, सेवा देऊ शकतो पण जप नाही 4 तास होणार, लक्ष हा, लागणार जॉब नाही. आपण करू हम्म, शकत नाही 4 तास, हा, पण आपण सेवा देऊ शकतो. तर हम्म. ही जी अशी सेवा आहे ना, याचं खूप महत्व आहे. आणि या सेवेमुळे आपलं मन एकाग्र होऊ शकतं आणि आपली चॅन्टिंगची क्वालिटी खूप वाढू शकते. तर जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होतं तेव्हा आपण, केव्हाही संधी तुम्हाला मिळेलच, ती छोटी असू दे किंवा मोठी असू दे,
तुमच्या शहरामध्ये कुठलेही टेम्पल असेल तर तिकडे जाऊन तुम्ही सेवा देऊ शकता. आपल्याला तर नामानिष्ठ प्रभूजी सांगतायत की तुम्ही मँगलोरला या, थोडा वेळ काढा, मँगलोरला या, 3-4 दिवस राहा, सेवा द्या म्हणून ते सांगतात. पण तिथपर्यंत जाणं आपल्याला शक्य नसेल तर इथल्या इथे आपल्या शहरामध्ये जे मंदिर आहे तिकडे जाऊन तुम्ही एकदा तरी हे ट्राय करा आणि तुम्ही बघा की आपल्याला 4 तास ते कसे गेले हे समजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आनंद तर होतोच आणि आपल्याला, आणि हे जेव्हा तुम्ही रेग्युलरली कराल तेव्हा तुमची जी चॅन्टिंग क्वालिटी आहे त्या चॅन्टिंग क्वालिटी मध्ये तुम्हाला फरक जाणवेल. आता एक दिवस काय झालं, शिल प्रभुपाद बसले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे डिवोटीज होते. तर जे डिवोटीज होते, जे भक्त होते, त्यांचे शिष्य होते, तर एका शिष्याने शिला प्रभुपादांना विचारलं की तुम्हाला सर्वात कोणती सेवा आवडते. तर शिला प्रभुपाद गप्पच होते. मग एक डिवोटी म्हणाला की शिला प्रभुपादांना कीर्तनाची सेवा खूप आवडते. मग दुसरा म्हणाला नाही नाही, शिला प्रभुपादांना स्वयंपाकाची सेवा, जो आपण भोग तयार करतो श्री श्री राधाकृष्णांसाठी, ती सेवा खूप आवडते. मग एक डिवोटी म्हणाला नाही नाही, शिला प्रभुपादांना पेंटिंग ची जी सेवा आम्ही देतो ती खूप आवडते, कारण पेंटिंग्स कसे असतात, दे आर विंडोज टू द स्पिरिच्युअल वर्ल्ड. तर असे जण प्रत्येक जण ते काय सर्व्हिस करत होते, ती सर्व्हिस सांगत होते, नाही नाही शिला प्रभुपादांना हीच सेवा खूप आवडते. मग हे सगळं ऐकल्यानंतर शिला प्रभुपाद म्हणाले त्या भक्तांना, दॅट सर्व्हिस वेर वन keeps Guru and Krishna in the center, that is the best service. आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण काय असतो, तिकडे आपला इगो असतो सेंटर मध्ये, किंवा कुठला तरी आपल्याला प्रॉफिट मिळणार असतो तो सेंटर मध्ये असतो, किंवा काही मिळणार नसेल तर आपल्याला असं वाटतं की आता मी सुंदर हार करणार आहे तर सगळ्यांनी त्यासाठी मला कॉम्प्लिमेंट्स द्यावे. तर असं काहीतरी आपल्या मनामध्ये असतं. पण शिल प्रभुपाद म्हणतात की गुरु अँड कृष्णा इन द सेंटर, हे सेंटर मध्ये ठेवून मग तुम्ही जी सेवा कराल तीच सेवा सर्वात उत्तम आहे. आता जरा मी पुढे जाते स्लाइड्स मध्ये. हे बघा, या सगळ्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत या अध्यायामध्ये, आणि म्हणजे आपल्याला समजतं की सेवा किती महत्वाची आहे. आता इकडे दास्यम मध्ये त्यांनी सांगितलंय की दास्यम हे 2 प्रकाराचं असतं ना, किंवा दास्यमचे 2 पैलू आहेत, 2 ऍस्पेक्ट्स. एक म्हणजे कर्मार्पणम, म्हणजे आपण जे काय कुठली ऍक्टिव्हिटी करू, कुठलंही कर्म कार्य करू, त्याचं जे फळ आहे ते सर्व आपण कृष्णाला अर्पण करायचं, हे कर्मार्पणम झालं. आणि दुसरं आहे कैंकर्यम. कैंकर्यम म्हणजे आपण जेव्हा कृष्णाची सेवा करतो इन द मूड ऑफ अ पर्सनल असिस्टंट, म्हणजे आपल्यामधला ऍटिट्यूड किंवा मूड काय आहे की मी कृष्णाचा एक नम्र सेवक आहे, अशा ऍटिट्यूड मध्ये जेव्हा आपण श्रीकृष्णाची सेवा करतो त्याला कैंकर्यम असं म्हणतात. तर आता परत कर्मार्पणम, ते पण 2 प्रकारचं आहे.
आता हे म्हणजे एक कर्मार्पणम म्हणजे जी काही आपण ऍक्टिव्हिटी करतोय, जे काय आपलं जो काही व्यवसाय असेल, तर आपण आपले जे काही जे फळ आपल्याला मिळतं त्या व्यवसायातून, ते फळ आपण पूर्ण तऱ्हेने श्री कृष्णांना अर्पण करतो. पण हे जे कर्मार्पणम आहे, किंवा आपण इकडे सांगितलंय 9 मेन ऍक्टिव्हिटीज ऑफ डिवोटीज, म्हणजे काय, आपण जप करतो, आपण भजन म्हणतो, कीर्तन करतो. तर हे सुद्धा जेव्हा आपण करतो, तेव्हा आपण ते कुठेतरी आपण आपल्याला सुद्धा काहीतरी फायदा हवा असतो. हा, तर त्यासाठी आपण करतो. मग हे जे आहे ना, ही शुद्ध भक्ती होत नाही. आपल्याला काय लक्षात ठेवलं पाहिजे जप करताना, की मला काही नकोय, कृष्णा हा जप मी तुमच्यासाठी करते, मला काहीच नकोय. तर इकडे जेव्हा आपण जे काही कर्मार्पण करतोय, त्यामध्ये कुठेतरी आपलं मन आहे ना, आपण ते मध्ये आणतो. आता उदाहरणार्थ, जे एखादा माणूस डॉक्टर आहे बाय प्रोफेशन, तर तो काय करतोय की तो चांगली त्याची नोकरी करतोय, प्रॅक्टिस करतोय, आणि मग तो काय करतोय की जे पैसे मिळतायत ते कृष्णार्पण करतोय. पण ही शुद्ध भक्ती का म्हणता येत नाही? कारण त्याच्या मनाच्या इन्क्लिनेशन प्रमाणे तो नोकरी करतोय, काम करतोय, आणि नॉट अकॉर्डिंग टू कृष्णाज इन्क्लिनेशन. कृष्णाने काय सांगितलंय आपल्याला, जे शास्त्रामध्ये लिहिलेले आहे, ते आपण जेव्हा फॉलो करून, जेव्हा आपण श्री कृष्णाला पूर्ण शरण जाऊन मग तेव्हा आपण काही कार्य करतोय, ते कार्य शुद्ध भक्ती म्हटली जाते. आता उदाहरणार्थ, एखादा डॉक्टर खूप खूप आपण म्हणूया कोटी कोटी रुपये हे दान करतोय श्रीकृष्णांसाठी. बरं, हे फायदेशीर आहेच त्या डॉक्टरसाठी, परंतु ही शुद्ध भक्ती नाही. पण तोच डॉक्टर जेव्हा पैसे तर आपले सर्व देतोय, पण स्वतः जाऊन मंदिरामध्ये सेवा देतोय, रोज मंदिर झाडतोय, हा, अशी जेव्हा सेवा करतो, तेव्हा ती शुद्ध भक्ती होते. बघा, आता या डॉक्टरचा कुठलाही इगो सेंटर मध्ये नाहीये. जोपर्यंत तो म्हणतोय मी डॉक्टर आहे, मी हीच सेवा देणार, हा, कुठली सेवा देणार, मी पैसे मिळवतो, मी हे पैसे श्री कृष्णाला देणार, हे सुद्धा चांगलं आहे, पण ही शुद्ध भक्ती नाही. हा, असं आपल्याला शास्त्राकडून समजतं. मग त्याच्यानंतर जे आहे, आता हे जे आहे, आता मी तुम्हाला जे डॉक्टरचं उदाहरण सांगितलं, तर शुद्ध भक्तीमध्ये आपल्याला वर्ण आणि आश्रम याच्या पलीकडे गेलं पाहिजे, आणि काय ऍटिट्यूड डेव्हलप केला पाहिजे, की मी श्रीकृष्णाचा नित्य दास आहे, जीव स्वरूपे नित्य कृष्ण दास. हे जेव्हा आपण हा ऍटिट्यूड जेव्हा पक्का होतो, तेव्हा आपल्याला हे जे आहे कर्म जे आपण अर्पण करतोय, हे शुद्ध भक्तीत गणलं जाईल. तोपर्यंत काय होईल, ही जी भक्ती आहे ही मिश्र भक्ती राहील, म्हणजे त्याच्यामध्ये कर्म आलं आणि भक्ती आली, पण शुद्ध भक्ती आली नाही याच्यात. आता कैन्य कर्यम हे आपण आता बघूया. आता इकडे त्यांनी काय सांगितलंय, की जो आपला मूड आहे सेवेचा, हा खूप डीप जातो.
मूड हा. आणि आपण काय म्हणतो की पर्सनल की श्री कृष्णा, मी तुझा एक नम्र सेवक आहे आणि या भावाने आपण सेवा करतो. आणि या भावामध्ये जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण सगळं करतो, श्रवण कीर्तन स्मरण हे सगळं करतो. आणि काही काम आपल्याला जरी सांगितलं मंदिरामध्ये की तू झाडू मार किंवा तू मला ही भिंत खराब झाली ही स्वच्छ पुसून दे, आपण ते विदाउट एनी इगो करतो. आणि आपलं ध्येय असतं की श्रीकृष्ण प्रसन्न झाले पाहिजे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता मी जरा श्रीमद भागवतम बघते इकडे जरा, म्हणजे तुम्हाला वाचायला येईल. बघूया मला तो श्लोक मिळतोय का. 11.25.23 हे काय आहे इकडे सगळं याच्यात आहे ना. हा, आता इकडे त्यांनी सांगितलंय बघा, इकडे हा श्लोक कोणाला वाचायचा आहे. सोपा आहे वाचायला. कोण वाचताय. मी प्रयत्न करू का. मला 2-3 आवाज येत आहेत. मी मिनल वैद्य प्रयत्न करू का. करा करा. हरे कृष्ण. मदर्पणं निष्फलं वा सात्विकं निज कर्म तत् राजसं फलसंकल्पं हिंसा प्रायादि तामसम्. हरे छान. कृष्ण. आता बघा इकडे ट्रान्सलेशन दिलेलं आहे. मी ट्रान्सलेशन वाचते. Work performed as an offering to me without consideration of the fruit is considered to be in the mode of goodness. म्हणजे सत्व गुणातलं हे कर्म होतं. Work performed with a desire to enjoy the results is in the mode of passion, and work impelled by violence and envy is in the mode of ignorance. आता थोडासा मी परपट 2 लाईनींचाच आहे. तर ऑर्डिनरी वर्क परफॉर्म्ड ॲज अन ऑफरिंग टू गॉड विदाउट डिझायर ऑफ रिझल्ट इज अंडरस्टूड टू बी इन द मोड ऑफ गुडनेस. म्हणजे बघा मी तुम्हाला ते डॉक्टराचं उदाहरण दिलं की हे चांगलं आहे, पण तरी सुद्धा हे सत्वगुणातलं कार्य आहे. पण आपल्याला तमोगुण रजोगुण आणि सत्वगुण याच्या पलीकडे गेलं पाहिजे. Whereas activities of devotion such as chanting, hearing the glories of the Lord are transcendental forms of work beyond the modes of nature. म्हणजे हे तर आपल्याला करायलाच पाहिजे, पण एकच इच्छा ठेवली पाहिजे की श्रीकृष्ण प्रसन्न राहिले पाहिजे. या चॅन्टिंग मध्ये किंवा आपण भागवतमचं श्रवण करतो त्यामध्ये आपण आपली काहीतरी इच्छा ठेवली तर मग ते रजोगुणातलं कर्म होतं आणि आपल्याला तर सत्वगुणाच्याही पलीकडे जायचंय. तर हे मला एक तुम्हाला दाखवायचं होतं. आता आपण स्लाइड कडे परत येऊया. तर तुम्हाला हे समजलं कर्मार्पणम आणि कैंकर्यम काय आहे. म्हणजे शुद्ध भक्ती जी आहे ती कैंकर्यम मध्ये, म्हणजे दास्यम मध्ये सुद्धा 2 प्रकारचे भाव असू शकतात. तर आपल्याला कुठला ऍटिट्यूड किंवा कुठला भाव विकसित करायचा आहे तो म्हणजे की मी श्रीकृष्णांचा नित्य दास आहे, मी श्रीकृष्णांचा एक नम्र सेवक आहे. मग आता आपल्याला हेही समजतंय की जेव्हा आपण नवविधा भक्ती करतो, ही नवविधा भक्ती करताना सुद्धा आपण म्हटलं पाहिजे श्रीकृष्णा तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी माझा काही हेतू नाहीये, तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी मी जप करतोय, मी तुमची कथा वाचतोय असं.
आता रघुनाथ दास गोस्वामी जे षड गोस्वामींपैकी एक होते, तर ते जेव्हा जगन्नाथपुरीमध्ये त्यांनी ते राहायला गेले किंवा त्यांनी संन्यास घेतला आणि चैतन्य महाप्रभूंकडे ते गेले, तेव्हा ते खूप रघुनाथ दास गोस्वामी चे जे आई वडील होते, जे वडील होते, ते खूप मोठे जमीनदार होते आणि खूप श्रीमंत कुटुंबातील हे रघुनाथ दास गोस्वामी होते. तर तेव्हा जेव्हा हा त्यांचा मुलांनी संन्यास घेतला आणि जगन्नाथपुरीला ते शिफ्ट झाले, तेव्हा त्यांच्या आई वडिलांना चिंता वाटत असे की हा कसा काय राहणार तिकडे. तर म्हणून ते आपल्या घरातून दर महिन्याला त्यांच्या नोकराबरोबर रघुनाथ दास गोस्वामींसाठी पैसे पाठवत असे. आणि रघुनाथ दास गोस्वामींच्या चरित्रावरून तुम्हाला समजतं की पहिले त्यांनी हे जे त्यांचे वडील त्यांना पैसे पाठवत होते ते स्वीकारत होते, पण नंतर त्यांनी ते पैसे स्वीकारले नाही. त्यांनी का स्वीकारले नाही? कारण जेव्हा पैसा आपण म्हणतो ना, त्याच्यावर कर्माचा प्रभाव असतो, एक कार्मिक अँगल असतो आणि युजली तो नेगेटिव्ह असतो. आणि हे जे पैसे असतात त्यांनी आपण कर्म बंधनामध्ये अडकतो. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण हे जे पैसे आहेत हे आपल्या वडिलांकडून स्वीकारायचे नाही. मग एक भक्ती सिद्धांत सरस्वती होते, त्यांचा एक शिष्य होता जो खूप फंड्स गोळा करण्यामध्ये अगदी खूप हुशार होता आणि खूप फंड्स गोळा करत असे. तर एकदा भक्ती सिद्धांत सरस्वतीने त्यांनी खूप फंड्स गोळा केले आणि तो भक्ती सिद्धांत सरस्वतीकडे काय झालं, काय आम्ही आले, एक मिनिट. सॉरी. तर मग काय झालं की हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती होते त्यांचा शिष्य होता, तो खूप फंड्स गोळा करत असे. तर त्यांनी फंड्स गोळा केले एकदा आणि तो भक्ती सिद्धांत सरस्वतींकडे आला. आणि जेव्हा तो भक्ती सिद्धांत सरस्वतीकडे आला की सांगितलं मी इतके पैसे गोळा केले, मग आणि त्यांनी ते सगळे पैसे भक्ती सिद्धांत सरस्वतींना दिले. पण त्या अगोदर देण्या अगोदर त्याच्या असं लक्षात आलं की त्याच्या घरी साबण संपलेला आहे आणि टूथपेस्ट संपलेली आहे, म्हणून त्याच पैशातून त्यांनी साबण आणि टूथपेस्ट घेतली. आणि मग तो भक्ती सिद्धांत सरस्वतींकडे गेला की मी हे फंड्स आणलेले एवढे गोळा केले. मग त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वतीने विचारलं, तू मला सगळे पैसे दिलेले आहेस का? याने सांगितलं हो मी सगळे पैसे दिले. परत त्यांनी विचारलं की नक्की तुम्हाला सगळे पैसे दिले? हा शिष्य म्हणाला हो महाराज मी तुम्हाला सगळे पैसे दिले. परत तिसऱ्यांदा विचारलं तुम्हाला सगळे पैसे दिलेस का? मग तेव्हा त्यांनी सांगितलं मी सगळे पैसे दिले, पण थोडे पैसे मी माझ्यासाठी साबण आणि टूथपेस्ट आणली कारण हे संपलं होतं माझ्याकडे. मग भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणे ते सुद्धा मला दे, आणि त्याला ओरडले. आणि मग भक्ती सिद्धांत सरस्वतीनी त्याला परत तो साबण आणि टूथपेस्ट दिली. आणि त्यांनी सांगितलं त्या शिष्याला की आय कॅन डायजेस्ट इट बट यू कॅनॉट. तर त्यांनी काय म्हटलं की या
पैशाशी जे रिलेटेड नेगेटिव्ह कार्मिक इन्फ्लुएन्स जो असतो तो मी पचवू शकतो, तू पचवू शकणार नाहीस. आणि भक्ती सिद्धांत सरस्वती किंवा प्रभुपाद सुद्धा ते म्हणायचे की जी लक्ष्मी येते त्या लक्ष्मीशी वी हॅव टू बी व्हेरी व्हेरी केअरफुल. तर श्रीला प्रभुपादांचे शिष्य दोन होते. एकाचं नाव ब्रह्मानंद होतं, ते प्रोफेसर होते, आणि एक टॅक्सी ड्रायव्हर होता जयनंद. तर हे दोघं जे होते ह्या दोघांना शिला प्रभुपादांनी सांगितलं की तुमची जी सॅलरी आहे, तुमचा जो पगार आहे तो तुम्ही कृष्णांना अर्पण करा. मग हे म्हणाले की मग अर्पण कसा करायचा आम्ही? तेव्हा प्रभुपाद त्यांना म्हणाले की तुमचा जो पगार आहे तो तुम्ही मला द्या, मी तो कृष्णांना अर्पण करीन, आणि मग मी तुम्हाला तुमच्या ज्या आवश्यकता आहे त्या आवश्यकतासाठी मी तुम्हाला तो पैसा देईन म्हणून. आणि त्याप्रमाणे हे दोघही आपला पगार श्रीकृष्ण हे श्रील प्रभुपादांना देत होते. आणि अशा तऱ्हेने मग आपण ते कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. तर आपल्याला तर गृहस्थांना जे प्रिन्सिपल रूप गोस्वामींनी सांगितलेलं आहे की किती टक्के आपण श्रीकृष्णांना द्यायचे, किती स्वतःसाठी ठेवायचे, हे तुमच्या लक्षात आहे का? कोण सांगेल मला? हरे कृष्णा. अ, 50% श्रीकृष्णांना द्यायचे, बरोबर 25% पर्सनल इमर्जन्सी यूज साठी आणि 25% कौटुंबिक साठी. बरोबर, जे आपल्यावर डिपेंडन्स असतात ते. तर आता बघा, हे जेव्हा आपण वाचतोय, सेवेमध्ये खोल जातोय, आता जेव्हा आपण श्रीमद भागवतमचं श्रवण करतोय तेव्हा किंवा कृष्ण कथा आपण ऐकतोय, तर तेव्हा असं म्हणतात की कृष्ण आणि सर्व गोपी ज्या आहेत त्या तिथे स्वतः हजर असतात. आणि या सर्व हे जे गोपी आहेत, श्रीकृष्ण आहेत, त्यांनी केलेली लीला इतकी आकर्षक वाटते की ते स्वतः तिकडे हजर राहतात आणि ऐकतात. आणि या वेळेला जेव्हा आपण श्रीमद भागवतम वाचतोय तेव्हा आपल्यामध्ये तो भाव अगदी तो नॅचरली आला पाहिजे की मी हे माझ्यासाठी वाचत नाहीये, हे मी श्री कृष्णांना आनंद देण्यासाठी, श्री कृष्णांना प्रसन्न ठेवण्यासाठी वाचते. कारण अशी केलेली जी सेवा आहे ती तिन्ही गुणांच्या पलीकडे असते. तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आणि जेव्हा आपण असं करतो, श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी कुठलंही कार्य करतो, तेव्हा श्रीकृष्ण सुद्धा आपल्याकडे रेसिप्रोकेट करतात त्या सर्व्हिस ॲटिट्यूडनी. ते सुद्धा आपल्याशी, म्हणजे त्यांचा सुद्धा तोच परस्पर भाव असतो. मग आपल्याला कसं समजतं की श्रीकृष्ण आपल्याशी रेसिप्रोकेट करतात? बघा, तुम्हाला आत्मसाक्षात्कार म्हणजे अगदी त्या लेवल पर्यंत नाही झालं तरी आपल्याला रिअलायझेशन येत राहतात की आपल्याला समजतं की आता हे जे काय करते हे मी चुकीचं करते, आणि आपण आपल्याला चेंज करायचा प्रयत्न करतो. म्हणजे छोटे छोटे जे रिअलायझेशन असतात ते आपल्याला मिळतात, किंवा आपलं जे हृदय आहे ते थोडंसं शुद्ध होतं, आपलं जे चॅन्टिंग आहे ते थोडंसं जास्त अटेंटिव्ह होतं, म्हणजे लक्षपूर्वक आपण चॅन्टिंग करतो. आपण कृष्ण कथेकडे थोडे आणि जास्त आकर्षित होतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला आपल्या मधलाच प्रोग्रेस दिसून येतो. किंवा कृष्ण कथा ऐकताना आपल्याला आपलं हृदय पण एकदम कसं होतं, म्हणजे जेव्हा गोष्टी ऐकतो तेव्हा आपल्याला सुद्धा असं द्रवित होतं
हृदय, आपल्या हृदयामध्ये इतर इतर जीवात्म्यांसाठी खूप प्रेम उत्पन्न होतं. तर अशा तऱ्हेने आपल्याला सुद्धा समजतं की कृष्ण आपल्याशी रेसिप्रोकेट करताय. आपण आता पुढची स्लाइड बघूया. आता इकडे श्रील प्रभुपादांनी आपल्याला सख्यम बद्दल सांगितलेलं आहे. तर सख्यम मध्ये दोन तऱ्हेचे काय म्हणतात त्याचं संबंध असू शकतात. एक म्हणजे मित्र आणि दुसरा म्हणजे अगदी कॉन्फिडेन्शियल मित्र जो असतो किंवा त्याला आपण म्हणतो विश्वास जो म्हणतो, एक विश्वासू मित्र जो असतो तो, आणि एक म्हणजे जो आपला वेलविशर असतो तो. तर अशा दोन तऱ्हेने आपण श्री कृष्णांची मित्रभावाचा संबंध ठेवू शकतो. आता इकडे विश्वासू मित्र किंवा इकडे विश्वास जो आहे, विश्वास म्हणजे आपण म्हणूया आता जे नवविधा जे 9 जे 9 काय म्हणतात त्याला, आपलं श्रद्धा, भजन, क्रिया, ह्याला काय म्हणतात, 9 प्रोसेसेस ऑफ डिव्होशनल सर्व्हिस किंवा 9 स्टेजेस ऑफ नवविधा डिव्होशन. भक्ती. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा श्रद्धा आहे. पण श्रद्धा आणि विश्वास, विश्वास म्हणजे जी श्रद्धा परिपक्व झाली आहे त्याला आपण विश्वास म्हणू शकतो. म्हणजे विश्वास म्हणजे काय, मॅच्युअर फेथ. तर ही जी श्रद्धा असते, आता पहिल्यांदा आपण स्टार्ट करतो श्रद्धा, मग येते भजन क्रिया, असे करून हळूहळू आपण भाव आणि प्रेम भक्तीवर येतो. तर प्रत्येक लेवलला ही जी श्रद्धा आहे ही थोडी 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 वाढते. थोडी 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 वाढते आणि मग ती परिपक्व होते श्रद्धा. जर जी श्रद्धा परिपक्व होते त्या श्रद्धेला विश्वास आपण म्हणतो. आणि जो श्री कृष्णांचा विश्वासू मित्र आहे तो कसा असतो की त्याला माहितीये की मला हे रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो केले पाहिजे आणि कुठलंही कार्य करताना तर कृष्णाला आनंद झाला पाहिजे, कृष्ण प्रसन्न झाला पाहिजे. अशा तऱ्हेचा अशा तऱ्हेचा जो विश्वास आहे तो जो भक्त आहे तो या कॅटेगरीमध्ये येतो, कॉन्फिडेन्शियल पियर. मग इकडे एक आहे मित्र. मित्र म्हणजे काय की आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय द्रौपदीचं. तर द्रौपदीच्या मनामध्ये काय भाव होता की कृष्ण हा माझा वेलविशर आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये तो माझं रक्षण करणार. आणि मग इकडे त्यांनी रूप गोस्वामींनी एक श्लोक दिलेला आहे की जो याला एकदम योग्य आहे. म्हणजे यात त्यांनी ऍक्च्युली द्रौपदीचं इकडे त्यांनी वेलविशर मध्ये घेतलंय, पण पुस्तकामध्ये जे मी फॉलो करते, तुम्हाला दिसतंय का पुस्तक, भक्ती रसामृत सिंधू सुबोधिनी, याच्यामध्ये त्यांनी द्रौपदीचं दिलेलं आहे ते विश्वास मध्ये दिलंय, कॉन्फिडेन्शियल पियर मध्ये दिलंय. विश्वास, ट्रस्ट इन लॉर्ड. आणि त्यांनी उदाहरण दिलंय द्रौपदी इन महाभारत. तर कदाचित स्लाइड्स करताना कधीतरी आपले काही एरर्स होऊ शकतात. मला वाटतं इकडे ते हे आहे. तर इकडे मी श्लोक वाचते. प्रतिज्ञा तव गोविंद नामे भक्त प्रणश्यति
इति संस्मृत्य संस्मृत्य प्राणान सांधर्यामी अहम. म्हणजे इकडे तिने म्हटलेलं, मी इंग्लिश मध्ये ट्रान्सलेशन वाचते. ओ गोविंदा, यू प्रॉमिस दॅट योर डिवोटी विल नेव्हर पेरिश. रिमेंबरिंग इट अगेन अँड अगेन आय मेंटेन माय लाईफ. म्हणजे इकडे श्रीकृष्णांमध्ये द्रौपदीचा इतका विश्वास आहे की द्रौपदी म्हणते की तुझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही, अशी तू प्रतिज्ञा घेतलेली आहेस आणि या प्रतिज्ञेचं स्मरण करून करून मी माझं जीवन जगत आहे. तर याला विश्वास म्हणतात. आणि जे मित्र वृत्ती आहे त्याचा त्यांनी श्लोक दिलेला आहे. श्रीमद भागवतम 10.14.32. तर मी जरा बघते तो श्लोक. बघूया आपण पाठीमागे जाऊन. टेन 10.14.32. आता कोण हा श्लोक वाचेल? सोपा आहे. मी वाचू? हा वाचा संजना माताजी. हरे कृष्ण. सादरपणे. अहो भाग्यमहो भाग्यम नंद गोप व्रजायकसम यन्मित्रं परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. हरे कृष्ण. बघा यात आपल्याला मित्रभाव दिसतोय. हाऊ ग्रेटली फॉर्च्युनेट आर नंद महाराज, the cowherd men and all the other inhabitants of Vrajabhumi. There is no limit to their good fortune because the absolute truth, the source of transcendental bliss, the eternal supreme Brahman has become their friend. तर इकडे हे उदाहरण आहे मित्रभावाचं. हे उदाहरण आहे की जिकडे इकडे त्यांनी सांगितलं, मी पुस्तकात जे रेफर करते त्यात त्यांनी सांगितलं की हा मित्रभाव इज नॉट एक्झॅक्टली साखेरस. त्यांनी सांगितलंय म्हणजे जास्त करून त्यांनी सांगितलंय ही ऍक्ट्स ॲज लॉर्ड्स वेल विशर असं सांगितलंय त्यांनी मित्रभावाचं. एक मिनिट मी परत स्लाइड शेअर करते. हे त्यांनी सांगितलंय आपल्याला की मित्रवृत्ती म्हणजे की आता एक उदाहरण मी देते तुम्हाला मित्रवृत्तीचं की म्हणजे ही ऍडव्हान्स स्टेज आहे आणि डिवोटी जो भक्त आहे तो श्री कृष्णाची सेवा कशी करतो. म्हणजे की त्याला असं वाटतं की मी कृष्णाचा वेलविशर आहे किंवा मी कृष्णापेक्षा खूप मोठा आहे आणि मी त्याची काळजी घेऊ शकतो. म्हणून तिकडे उदाहरणामध्ये त्यांनी नंद महाराज असं म्हटलेलं आहे. आणि तिकडे त्यांनी आणि कधी आता जे मायावादी आहे ते म्हणतात की आय एम इक्वल टू द लॉर्ड, आय एम इक्वल टू. तर अशा तऱ्हेने जेव्हा म्हणतो आपण आय एम इक्वल टू हे मायावादी, तर हा भाव इकडे नाहीये इक्वल टू. इकडे वेलविशर आहे आणि एखादा जर भक्त असेल जो श्रीकृष्णांना आपला मित्र मानतो तर तो काय करेल त्या मूड मध्ये
तो टेम्पलमध्ये झोपेल आणि पण तो त्या झोपण्या पाठीमागे त्याचा भाव काय असेल की श्रीकृष्णा मी तुझा मित्र आहे, मी तुझा वेलविशर आहे, जर काही लागलं तर मला पटकन उठव, मी इकडे तुझ्या जवळच आहे. तर असा भाव या वेलविशर मध्ये असतो किंवा मित्रामध्ये असतो. आता पुढचं आहे आत्मनिवेदनम. काही milkshake वगैरे असं करू का आंब्याचं? I asked him that also. हा, आता आत्मनिवेदनम. आत्मनिवेदनम म्हणजे काय, जे काय आपण म्हणजे पूर्ण शरण जायचं, श्री कृष्णाला पूर्ण शरण जायचं. तर इकडे आता आत्माचे अनेक अर्थ होतात. तर आत्म्याचा एक अर्थ म्हणजे जीवात्मा, आत्म्याचा एक अर्थ म्हणजे आपलं शरीर, किंवा एक अर्थ म्हणजे मन सुद्धा होऊ शकतं. हा, तर खरं म्हणजे आत्मा या शब्दाचे 7 अर्थ आहेत. पण ब्रॉडली स्पीकिंग आपण जर आत्म्याचे अर्थ बघितले तर ते म्हणतात सोल, बॉडी ऑर माइंड. हा, मग आत्मनिवेदना म्हणजे काय की आपण पूर्ण तऱ्हेने श्रीकृष्णांना शरण जायचं, युझिंग युअर सोल, बॉडी अँड माइंड. आपण जेव्हा सरेंडर होतो, श्री कृष्णांना शरण जातो, तेव्हा आपण कार्य श्रीकृष्णांसाठी करतो, पण कुठेतरी मन जे आहे ते आपण आपल्यासाठी ठेवतो. तर जेव्हा आपण म्हणतो की मनाने सुद्धा श्रीकृष्णांना शरण जायचं, म्हणजे नेमकं काय करायचं की आपला इगो जो आहे, हा इगो आपण हा इगो ठेवायचाच नाहीये. आपण इगोचा त्याग आपण केला पाहिजे, किंवा आपलं जी भावना आहे, आपल्यामध्ये भौतिक भावना ही खूप असते, ही भौतिक भावनेचा सुद्धा त्याग केला पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपल्याला शरण गेलं पाहिजे, म्हणजे सर्वस्व आपण श्री कृष्णांच्या कमलचरणी अर्पण केलं पाहिजे. तर इकडे आत्मनिवेदनामध्ये बली महाराजांचं उदाहरण येतं. तर ते तुम्हाला माहिती आहे ना की बली महाराज जेव्हा वामनदेव आले आणि त्यांनी सांगितलं की मला 3 पावलं मध्ये जितकी भूमी येईल तितकी मला तितकीच दान पाहिजे. तर मग यांनी लगेच बली महाराजांनी हो म्हटलं, आणि तिकडेच शुक्राचार्य होते. शुक्राचार्यांना लक्षात आलं की हा जो बटू आहे हा तर खरा विष्णूच आहे, आणि या रूपामध्ये तो आलेला आहे सगळं काही घेऊन जायला बली महाराजांचं. तर तेव्हा त्यांनी शुक्राचार्यांनी बली महाराजांना सांगितलं, याला अजिबात दान देऊ नकोस, हा साधा ब्राह्मण नाहीये, हा विष्णू आहे आणि तो तुला फसवण्यासाठी इकडे आलेला आहे. मग बली महाराज म्हणाले की माझ्याकडे जे काय जे माझं म्हणून आहे, व्हॉट एव्हर इज देन माय पोझेशन, आय एम गोइंग टू लूज इट एनिवे. आता याच्यावर तुम्ही जरा विचार करा की आपल्या बँकमध्ये बॅलन्स असतो, आता म्हणा 10 कोटी, 5 कोटी, काही एक फिगर असते, बॅलन्स असतो. तुम्हाला काय वाटतं की हे जे पैसे आहेत हे तुम्हाला किती काळ साथ देणार आहेत, जोपर्यंत तुमचा मृत्यू येत नाही तोपर्यंत.
त्यानंतर काय हे तुम्हाला साथ देणार नाहीये, किंवा आपले जे नातेसंबंध आहेत ते किती काळ टिकून राहतात, जोपर्यंत आपला मृत्यू होत नाही किंवा त्यांचा मृत्यू होत नाही तोपर्यंतच ही नाती टिकून राहतात. त्याचप्रमाणे तुमचं जे आरोग्य आहे, तुमचं जे सौंदर्य आहे, हे सर्व मृत्यू येऊन हिरावून घेऊन जातं. आणि हे बली महाराजांना त्या क्षणी याचा साक्षात्कार झाला, आणि म्हणून ते म्हणाले की आय एम गोइंग टू लूज माय वेल्थ एनी वे, सो लेट मी लूज इट बाय गिव्हिंग इट टू कृष्णा. सो इफ आय लूज माय वेल्थ ऑफरिंग इट टू कृष्णा, आय विल गेन अनलिमिटेडली. तर हे ज्याच्या लक्षात येतं ना, तो माणूस मोकळ्या हाताने दान करू शकतो, जे आता बली महाराजांनी सांगितलंय ते. तर अशा तऱ्हेने आपल्याला हे सगळं श्री कृष्णाला पूर्ण शरण गेलं पाहिजे, आपल्या शरीराने, आपल्या मनाने आणि आत्मा, म्हणजे जीवात्मा जो आहे तो पण पूर्ण तऱ्हेने शरण गेला पाहिजे. तर पुढचं आता पुढचा जो शेवटचा भाग आहे तिकडे दिलेलं आहे की जी काय आपली आवडती गोष्ट आहे ती आपण अशी आपली नाही, कुठली इकडे मी जरा मराठीतलं जरा वाचते काय त्यांनी टायटल दिलेलं आहे. एखादी प्रिय वस्तू भगवंतांना अर्पण करणे. आणि त्यामध्ये श्रीकृष्णाने उद्धवाला सांगितलंय, हे मित्र, जर एखाद्याने स्वतःकडील सर्वात चांगली वस्तू किंवा स्वतःला सर्वात आवडणारी वस्तू मला अर्पण केली. इकडे आता कृष्णाला मोराचं पीस आवडतं, मग मोराचं पीस आवडतं म्हणून आपण करू शकतो. श्रीला प्रभुपाद म्हणतात, जेव्हा केव्हा तुम्ही टेम्पल मध्ये जाता, मंदिरात जाता, तेव्हा श्रीकृष्णाला काहीतरी तुमच्या बरोबर घेऊन जाल, काहीतरी अर्पण करा. आणि त्याचं अगदी सिम्पलेस्ट जे आहे, जे आपल्याला यांनी श्रीकृष्णाने सांगितलंय, पत्रम पुष्पम फलम तोयम. तर हे सुद्धा ऍक्सेप्टेबल आहे, म्हणजे आपल्याला जे काय पाहिजे ते आपण देऊ शकतो. आपल्याकडे असणारी सर्वात किमती गोष्ट तुम्ही कृष्णाला अर्पण करू शकता, आणि श्रीकृष्णाला काय आवडतं ते आपण अर्पण करू शकतो. तर आता तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे सर्वात व्हॅल्युएबल गोष्ट कोणती आहे? तुम्ही सांगा बरं मला. आपलं शरीर, कारण त्याद्वारे आपण सेवा करू शकतो. बरोबर, किंवा हा मनुष्य जन्म थोडक्यात. हम्म. आणि कोणाला काय सांगायचंय? बरं, तुमचा वेळ, तुमच्याकडे असणारा टॅलेंट, हे तुम्ही कृष्णार्पण करू शकता. हे यात खूप मौल्यवान गोष्टी आहेत. तर आणि कृष्ण सुद्धा ते जे काय आपण करतोय, आपण आपल्या आयुष्य श्रीकृष्णासाठी दिलं, तर कृष्ण सुद्धा आपल्याशी रेसिप्रोकेट करणार. एक मिनिट. तर अशा तऱ्हेने आपण
कृष्णासाठी त्यांना आवडणारी गोष्ट अर्पण करू शकतो किंवा आपल्याकडे असणारी एखादी मौल्यवान गोष्ट आपण त्यांना अर्पण करू शकतो. मग आता शेवटचं जे आहे इकडे शरणागत होणे, तर यामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं सांगितलंय. इकडे बघा, इकडे त्यांनी 2 तऱ्हे ऑफरिंग फेवरेट आर्टिकल अँड परफॉर्मिंग ऑल एंडेवर्स फॉर कृष्णा, हे दोन्ही त्यांनी सांगितलंय. हा शरणागतीचा एक भाग आहे. हं? मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय शरणागती आणि शरणपती यामधला थोडासा फरक सांगितलाय. म्हणजे आत्मनिवेदनम आणि शरणपती यामध्ये त्यांनी सांगितलंय. तर जेव्हा शरणपती आपण म्हणतो तेव्हा या अर्थाने म्हणतो की आपण श्री कृष्णाचे सेवक आहोत. आपण सबऑर्डिनेट आहोत. श्री कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे, आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे. आणि आत्मनिवेदनम जे आहे हे शरणपती झालं. आत्मनिवेदनम मध्ये सुद्धा डेडिकेशन असतं, पण त्यामध्ये मी सबऑर्डिनेट आहे किंवा पूर्ण तऱ्हेने मी श्रीकृष्णांवर अवलंबून आहे, ही पूर्ण हे जे हा जो भाव आहे हा विकसित झालेला नसतो. आता उदाहरणार्थ की जर दोघांमध्ये युद्ध झालं आणि मग जेव्हा एकाला समजतं की आता मी युद्ध हरणार आहे, तेव्हा तो काय करतो, आत्मनिवेदनम, की शरण जातो. पण त्या शरणाचा उगम भयातून झालेला असतो. आणि शरणपती म्हणजे पूर्ण सरेंडर, त्यात भय वगैरे नसतं. तो जो शरणपती असतो त्या शरण होताना सुद्धा त्यामध्ये परमानंदाचा भाव असतो. तर हा एक छोटासा डिफरन्स आहे. आणि दुसरं म्हणजे पवित्र वृक्षांची सेवा करणे, जो शेवटचा भाग आहे तुळशीचा, तो आपण अगोदरच्या अध्यायात सुद्धा थोडा बघितलेला आहे. म्हणून आता मला वाटतं हे आता पुढचा 12वा अध्याय आहे. तर आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का, आणि समजलाय का तुम्हाला हा? हो माताजी. समजला ना?